आज नाही आज आता तुमचं प्रोडक्ट कवा गिरा असतं प्रोडक्ट तुमचं कवा गिरा असतं तुझ्या गांधी किरे हाडला तुवें माकोड एक बायलांच्या मध्ये एक स्टार जिंकलो लाहाव माकोड लोकांमध्ये एक स्टार जिंकलो बायलांमध्ये कोण तो माकोड किरे म्हणून किती सिम्बलाइज सांग ना आता सांग ये क्या हुआ तेरे को ऊपर